Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, न्यूट्रिशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम या चॅप्टरमध्ये आपण पाहिलं आहे की न्यूट्रिशन म्हणजे काय. त्याप्रमाणेच न्यूट्रिशनचे प्लांटमध्ये कोणते कोणते मोड आहेत आणि ॲनिमल्समध्ये कोणते कोणते न्यूट्रिशनचे मोड आढळतात हे आपण डिटेलमध्ये चॅप्टरमध्ये पाहिलेलंच आहे. आता आपण या सेशनमध्ये न्यूट्रिशन इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स या चॅप्टरचा एक्सरसाइज पाहणार आहोत. चला तर मग आता आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, क्लासिफाय द अकॉर्डिंग टू फूड टाईप. आपल्याला इथे जे काही ऑर्गॅनिझम्स दिले आहेत त्यांना त्यांच्या फूड टाईपवरून आपल्याला क्लासिफाय करायचे आहे. आन्सर, टायगर इज अ कार्निवोर, मीन्स टायगर ईट other animals. Second, cow is herbivore. Vulture is scavenger. Bacteria is decomposers. Deer is also herbivore. Goat is also herbivore. Humans are omnivores. Meats, they eat other animals and plants. Fungus, decomposers. Lion, carnivores. Sparrow, herbivore. Buffalo, herbivore. Frog, carnivore. Cockroach, carnivore. Tick, parasite. फूड टाईपवरनं ॲनिमल्सचे जे काही टाईप्स पडतात ते आपण चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये पाहिले आहेत. इथे आपल्याला फक्त ठरवायचं होतं की जो काही ऑर्गॅनिझम्स आपल्याला दिला गेला आहे त्याचं फूड टाईप कोणतं आहे ते आपण आता ठरवलं आहे. आपण आता नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया, म्हणजेच क्वेश्चन नंबर सेकंड, मॅच द पेअर्स, जोड्या लावा. ग्रुप ए अँड ग्रुप बी. आन्सर, पॅरासिटिक प्लांट क्युस्क्युटा, इन्सेक्टिव्हरस प्लांट्स ड्रोसेरा, सॅप्रोफायटिक प्लांट मशरूम, सिम्बायोटिक प्लांट लायकेन. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स इन युअर ओन वर्ड्स. तुम्हाला तुमच्या शब्दांमध्ये खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. ए, व्हाय डू लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स नीड न्यूट्रिशन. जे काही लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स असतात त्यांना न्यूट्रिशनची गरज का बरं असते. आन्सर, न्यूट्रिशन इज द प्रोसेस ऑफ अपटेक ऑफ न्यूट्रिएंट्स फ्रॉम द फूड अँड युटिलायझिंग देम फॉर व्हेरियस फंक्शन्स ऑफ द सेल. Nutrition is required for the purposes like supplying the energy required for doing work, for growth and development of the body, to fight diseases, and fourth, to replace the damaged cells and repair tissues. न्यूट्रिशन ही जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये आपण अन्नापासून वेगवेगळे न्यूट्रियंट्स घेतो आणि त्यांचा वापर आपण बॉडीमधले जे काही सेल्स आहेत त्या सेलचं मेटाबॉलिझम करण्यासाठी, वेगवेगळे फंक्शन्स करण्यासाठी वापर करतो. आणि ही जी काही न्यूट्रिशन आहे ह्या न्यूट्रिशन प्रोसेसचा मेन पर्पज इथे आपल्याला दिले गेलेले आहेत. जे काही आपली बॉडी वर्क करते ते बॉडी वर्क करण्यासाठी, नीट व्यवस्थितपणे फंक्शन करण्यासाठी आपल्याला एनर्जीची गरज असते आणि ती एनर्जी सप्लाय करण्याचं काम हे न्यूट्रिएंट्स करत असतात. सेकंड, फॉर ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द बॉडी. आपल्या बॉडीची जी काही ग्रोथ आहे, डेव्हलपमेंट आहे ती होण्यासाठी वेगवेगळे न्यूट्रिएंट्स मदत करत असतात. टू फाईट डिसीज, म्हणजे आपली इम्युनिटी सिस्टीम इन्क्रीज करण्याचं काम हे न्यूट्रिएंट्स मोठ्या प्रमाणामध्ये करत असतात. टू रिप्लेस द डॅमेज्ड सेल्स अँड रिपेअर टिश्यूज. जे काही डॅमेज झालेले सेल्स आहेत आणि जे काही टिश्यूज आहेत त्यांचे रिपेअरिंगचं काम आपण न्यूट्रिशन मिळवून करू शकतो. नेक्स्ट, बी, एक्सप्लेन द प्रोसेस ऑफ प्रोडक्शन ऑफ फूड इन प्लांट्स. आपल्याला प्लांट्समध्ये जी काही फूड प्रोडक्शनची प्रोसेस असते ती एक्सप्लेन करायची आहे. आपण ह्युमनमधलं न्यूट्रिशन कशा पद्धतीनं होतं किंवा ॲनिमल्समधलं न्यूट्रिशन कशा पद्धतीनं होतं हे पाहिलंय आणि त्याचबरोबर आपण हे पण पाहिलंय की प्लांटमध्ये न्यूट्रिशनची प्रोसेस कशा पद्धतीने होते. तेच आता आपण इथे एक्सप्लेन करणार आहोत. लिव्ज आर द फूड फॅक्टरीज ऑफ द प्लांट. प्लांटचे जे काही लिव्ज असतात
ते त्यांची फूड फॅक्टरीज असतात. असं का बरं म्हटलं आपण ते आता आपण नेक्स्ट एक्सप्लेनेशनमध्ये पाहूया. दे आर द साइट्स वेअर द सिंथेसिस ऑफ फूड ऑकर्स इन प्लांट. ते अशी साईट आहेत जिथे प्लांटच्या फूडचं सिंथेसिस होतं. द लिव्स ऑफ प्लांट कंटेन अ ग्रीन पिगमेंट कॉल्ड क्लोरोफिल. दिस पिगमेंट capture the sun's energy which used to prepare food from the carbon dioxide and water. The process of synthesis of food using sunlight, carbon dioxide and water is known as photosynthesis. काय होतं, हे जे काही ग्रीन कलरचे लिव्स असतात त्या लिव्समध्ये ग्रीन पिगमेंट असतात, त्यांना क्लोरोफिल असं म्हटलं जातं. आणि हे पिगमेंट काय करतात, सनपासून एनर्जी मिळवतात आणि ती एनर्जी मिळवून कार्बन डायऑक्साईड आणि वॉटरच्या हेल्पने फूड सिंथेसाइज करतात आणि या प्रोसेसलाच आपण फोटोसिंथेसिस असं म्हणतो. ड्युरिंग द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस द लिव्स कंटेनिंग क्लोरोफिल कन्वर्ट कार्बन डायऑक्साईड अँड वॉटर इनटू कार्बोहायड्रेट्स इन द प्रेझेन्स ऑफ लाईट. आणि ही जी काही फोटोसिंथेसिसची प्रोसेस आहे त्या प्रोसेस दरम्यान हे लिव्स काय करतात, त्यांच्यामध्ये जे काही क्लोरोफिल पिगमेंट असतात ते कार्बन डायऑक्साईड आणि वॉटर यांचा यूज करून सनलाईटच्या मदतीने त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन इन द फॉर्म ऑफ कार्बोहायड्रेट्स करतात. कार्बोहायड्रेट्स which are produced during photosynthesis are ultimately converted into starch to be stored in plants. कार्बोहायड्रेटमध्ये जे काही वेगवेगळे फॉर्म आहेत त्या फॉर्मपैकी कार्बोहायड्रेटचं ट्रान्सफॉर्मेशन किंवा स्टोरेज प्लांट्समध्ये मेनली स्टार्चमध्ये केलं जातं. दिस प्रोसेस कॅन बी रिप्रेझेंटेड इन द फॉर्म ऑफ फॉलोइंग इक्वेशन. ही जी काही फोटोसिंथेसिसची प्रोसेस आहे त्याचे इक्वेशन खालीलप्रमाणे आहे. इथे आपण हे इक्वेशनमध्ये पाहू शकतो. 6CO2 + 6H2O in presence of chlorophyll and sunlight it gives 2 glucose and 1 molecule of oxygen. हे जे काही इक्वेशन आहे ते फोटोसिंथेसिसचं इक्वेशन आहे आणि या प्रोसेसमुळेच प्लांट्समध्ये फूड सिंथेसाइज होतं किंवा प्रिपेअर होतं. नाउ मूव टुवर्ड्स द नेक्स्ट क्वेश्चन. सी व्हॉट इज मीन्ड बाय पॅरासिटिक प्लांट्स. नेम देअर डिफरंट टाइप्स विथ एक्झाम्पल्स ऑफ ईच. पॅरासिटिक प्लांट्स काय असतात हे आपल्याला सांगायचं आहे आणि त्यांचे एक्झाम्पल्स आपल्याला इथे लिहायचे आहेत. आन्सर. Cuscuta survives by growing on the body of the another plant and deriving nutrients from this plant. In this process, this mode of nutrition is known as parasitic mode of nutrition. Cuscuta नावाचा जो काही प्लांट असतो त्या क्युस्क्युटा प्लांटला न्यूट्रिशन मिळवण्यासाठी ती दुसऱ्या प्लांटवरती ग्रो करते आणि त्या दुसऱ्या प्लांटपासून ती स्वतःचं अन्न स्वतः मिळवण्याच्या ऐवजी त्या प्लांटपासून मिळवते. याच मोड ऑफ न्यूट्रिशनला पॅरासिटिक मोड ऑफ न्यूट्रिशन असं म्हटलं जातं. क्युस्क्युटा इज नोन ॲज अ पॅरासाइट ॲज इट डिपेंड्स ऑन अनदर प्लांट फॉर इट्स सर्वायवल. क्युस्क्युटाला पॅरासिटिक प्लांट असं म्हटलं जातं कारण ती स्वतःचं अन्न मिळवण्यासाठी दुसऱ्या प्लांटवरती डिपेंड असते. द प्लांट ऑन विच इट ग्रोज इज नोन ॲज द होस्ट. आणि ती ज्या प्लांटवरती ग्रो करते त्या प्लांटला होस्ट प्लांट असं म्हटलं जातं. क्युस्क्युटा कॅन बी सीन अराउंड इन द फॉर्म ऑफ येल्लो ट्युब्युलर स्ट्रक्चर्स ग्रोईंग ऑन द स्टेम्स ऑफ अदर प्लांट्स. क्युस्क्युटा ही जी काही प्लांट असते त्याच्यामध्ये ट्युब्युलर येल्लो कलरचे फाईन थ्रेड लाईक स्ट्रक्चर असतात जे की दुसऱ्या प्लांटच्या स्टेमवरती वाढत असतात. ही जी काही क्युस्क्युटा आहे तिला आपण अमरवेल देखील म्हणतो. इट इज डिवॉइड ऑफ लीव्स. अनदर सच एक्झाम्पल ऑफ पॅरासिटिक प्लांट इज लॉरॅन्थस. नेक्स्ट क्वेश्चन. एक्सप्लेन द व्हेरियस स्टेप्स इन द न्यूट्रिशन ऑफ ॲनिमल्स. ॲनिमल्समध्ये जे काही न्यूट्रिशन ही प्रोसेस होते त्याच्या वेगवेगळ्या स्टेप्स आपल्याला इथे एक्सप्लेन करायचे आहेत. आन्सर. द व्हेरियस स्टेप्स ऑफ न्यूट्रिशन इन ॲनिमल्स आर ॲज फॉलोज. फर्स्ट स्टेप ऑफ डायजेशन इज इंजेशन. न्यूट्रिशनची किंवा डायजेशनची जी काही पहिली स्टेप आहे ती म्हणजे इंजेशन आहे आणि इंजेशन प्रोसेस काय असते आपण पाहूया. द प्रोसेस ऑफ टेकिंग
इन ऑफ फूड इन टू द बॉडी इज कॉल्ड ॲज इंजेक्शन. अन्न आपल्या बॉडीमध्ये टाकणं म्हणजेच इंजेक्शन. इंजेक्शन ऑफ फूड इन ह्युमन्स इज डन विथ द हेल्प ऑफ बक्कल कॅव्हिटी. आणि इंजेक्शन होतं ही प्रोसेसची स्टार्टिंग बक्कल कॅव्हिटीपासून स्टार्ट होते. सेकंड, डायजेशन. डायजेशन प्रोसेसमध्ये काय होतं पाहूया. द प्रोसेस वेअर कन्व्हर्जन ऑफ फूड इनटू सॉल्युबल फॉर्म ऑकर्स. अशी प्रोसेस ज्या प्रोसेसमध्ये फूडचं कन्व्हर्जन सॉल्युबल आणि सिंपल फॉर्ममध्ये होतं. थर्ड, ॲब्झॉर्प्शन. ॲब्झॉर्प्शनमध्ये काय होतं पाहूया. द न्यूट्रिएंट्स फ्रॉम द डायजेस्टेड फूड आर ॲब्झॉर्ब्ड इन द स्मॉल इंटेस्टाईन विथ द हेल्प ऑफ फिंगर लाईक प्रोजेक्शन्स कॉल्ड विल्लाय. वेगवेगळे जे काही न्यूट्रिएंट्स असतात डायजेस्टेड फूडपासून ॲब्झॉर्ब केले जातात ते स्मॉल इंटेस्टाईनमध्ये. आणि स्मॉल इंटेस्टाईनमध्ये स्मॉल फिंगर लाईक प्रोसेसेस असतात, त्यांना विल्लाय असं म्हटलं जातं. तुम्ही इथे पाहू शकता हे जे काही फिंगर लाईक प्रोसेसेस दिसत आहेत त्यांना विल्लाय असं म्हटलं जातं. आणि हे विल ॲब्झॉर्प्शनचं काम करत असतात. फोर्थ स्टेप इज दॅट ॲसिमिलेशन. The absorbed nutrients are transported via blood vessels to different organs to be utilized for like processes. आणि जे काही ॲब्झॉर्ब केलेले न्यूट्रिएंट्स असतात ते ब्लड वेसल्सच्या मदतीने वेगवेगळ्या ऑर्गनकडे ट्रान्सफर केले जातात. आणि ट्रान्सफर केलेले जे काही न्यूट्रिएंट्स असतात ते वेगवेगळ्या प्रोसेसेसमध्ये वापरले जातात. द लास्ट स्टेप ऑफ द न्यूट्रिशन इज इजेशन. The process of removal of fecal matter through the anus is called as egestion. जे काही वेस्ट प्रोडक्ट्स ह्या सर्व प्रोसेसेसमधून फॉर्म होतात ते वेस्ट प्रोडक्ट्स आपल्या बॉडीमधून रिमूव्ह करणं म्हणजेच इजेशन. नेक्स्ट क्वेश्चन ई. नेम सम युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स इन विच ऑल लाईफ प्रोसेसेस टेक्स प्लेस विदिन देअर युनिसेल्युलर बॉडी. आपल्याला एक पेशी प्राण्यांची नावे सांगायची. असे प्राणी ज्यांच्यामध्ये की त्यांची लाईफ प्रोसेसेस ह्या एकाच सेल बॉडीमध्ये कंप्लीट होत असतात. आन्सर. द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स इन विच ऑल लाईफ प्रोसेसेस टेक्स प्लेस विदिन देअर बॉडी आर अमिबा, पॅरामेशियम अँड युग्लिना. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. तो म्हणजे गिव्ह आन्सर, गिव्ह रिझन्स. आपल्याला कारणे द्यायची आहेत. चला तर मग आता आपण चौथा प्रश्न पाहूया. इन्सेक्टिव्हरस प्लांट्स आर अट्रॅक्टिव्हली कलर्ड. जे काही इन्सेक्टिव्हरस प्लांट्स असतात त्यांचे कलर हे खूप अट्रॅक्टिव्ह असतात. त्याचं कारण आपल्याला इथे लिहायचं आहे. आन्सर. इन्सेक्टिव्हरस प्लांट्स आर अट्रॅक्टिव्हली कलर्ड सो दे कॅन अट्रॅक्ट इन्सेक्ट अँड फीड अपॉन देम. इन्सेक्टिव्हरस प्लांट्सचे जे काही कलर असतात ते अट्रॅक्टिव्ह असतात आणि त्या कलर्समुळेच ते इन्सेक्ट त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि ते प्लांट्स त्याच्यावरती नंतर फीड करतात. इन्सेक्टिव्हरस प्लांट्स ग्रो इन सॉइल और वॉटर विच आर डिफिशियंट इन नायट्रोजन कंपाऊंड्स. इन ऑर्डर टू मीट दिस डिफिशियन्सी दे फीड ऑन इन्सेक्ट. हे जे काही इन्सेक्टिव्हरस प्लांट्स असतात ते अशा एरियामध्ये किंवा अशा रिजनमध्ये ग्रो होतात जिथल्या की सॉइलमध्ये किंवा वॉटरमध्ये नायट्रोजनची डिफिशियन्सी असते. आणि ही जी काही डिफिशियन्सी आहे ती भरून काढण्यासाठी हे जे काही प्लांट्स असतात ते इन्सेक्ट खातात आणि इन्सेक्ट खाऊन स्वतःची जी काही नायट्रोजनची गरज आहे ती भागवत असतात. बी. बटरफ्लाईज हॅव अ लॉंग ट्यूब लाईक प्रोबोसिस. बटरफ्लाईजमध्ये त्यांचं जे काही फूड आहे ते मिळवण्यासाठी प्रोबोसिस नावाची स्मॉल ट्यूब लाईक स्ट्रक्चर असतं. त्याचं रिझन आपल्याला लिहायचं आहे. बटरफ्लाईज have a long tube like proboscis which is a straw like structure enables them to drink juices and nectar. बटरफ्लाईज मध्ये जी काही ती प्रोबोसिस नावाचं स्ट्रॉ लाईक स्ट्रक्चर असतं तर काय करतं वेगवेगळे ज्युसेस आणि नेक्टार ॲब्झॉर्ब करण्यासाठी मदत करत असतं. इट इज कॉइल्ड अप लाईक अ गार्डन होस विच इज नॉट यूज. त्यांचं जे काही प्रोबोसिस असतं थोडंसं कॉइल्ड असतं. इथे आपला चौथा प्रश्न संपतो. आता आपण पाचव्या प्रश्नाकडे वळूया. प्रिपेअर अँड कम्प्लीट द फ्लो चार्ट टू टाईप ऑफ न्यूट्रिशन. अकॉर्डिंग टू टाईप ऑफ न्यूट्रिशन आपल्याला न्यूट्रिशनच्या टाईपवरनं जो काही फ्लो चार्ट दिला गेला आहे तो कम्प्लीट करायचा आहे. तो आता आपण करूया.
इथे आपण फ्लो चार्टमध्ये पाहू शकतो हे जे काही न्यूट्रिशन आहे त्याचं क्लासिफिकेशन कशा पद्धतीनं करण्यात आलं आहे. आता आपण हा फ्लो चार्ट पाहूया. न्यूट्रिशनमध्ये मेनली 2 टाईप्स असतात, प्लांट्स अँड ॲनिमल्स. नंतर ॲनिमल्सचं हे क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ मोड ऑफ न्यूट्रिशन 3 पार्ट्समध्ये होतं. फर्स्ट इज ऑटोट्रॉपिक, सेकंड इज हेटरोट्रॉपिक, थर्ड इज सिम्बायोटिक. हेटरोट्रॉपिक प्लांट्सचं परत आणखी क्लासिफिकेशन होतं. नेक्स्ट आपण आता प्लांट्स ॲनिमल्समध्ये पाहूया. ॲनिमल्समध्ये मेनली 3 टाईप्सचं मोड ऑफ न्यूट्रिशन असतं. त्यापैकी फर्स्ट आहे होलोझाईक टाईप ऑफ न्यूट्रिशन, सेकंड स्पोरोझाईक अँड थर्ड पॅरासिटिक. आता आपण हेटरोट्रॉपिक जे काही प्लांट्स असतात त्यांचं 2 टाईपमध्ये क्लासिफिकेशन कशा पद्धतीने करण्यात आलंय पाहूया. हेटरोट्रॉपिक प्लांट्स यांचं क्लासिफिकेशन मेनली 2 पार्ट्समध्ये होतं. फर्स्ट इन्सेक्टिव्हरस अँड सेकंड इज स्पोरोफायटिक. आणि इकडे ॲनिमल्समध्ये जे काही पॅरासिटिक टाईपचं मोड ऑफ न्यूट्रिशन असतं त्यांच्यामध्ये मेनली 2 पार्ट्स असतात किंवा 2 टाईप्स असतात, दॅट इज एक्टोपॅरासिटिक अँड एंडोपॅरासिटिक. इथे आपला 5वा प्रश्न संपतो. आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. 6वा प्रश्न आहे थिंक अँड आन्सर. विचार करा आणि उत्तरे लिहा. फर्स्ट, वी प्रिपेअर अ व्हरायटी ऑफ फूड स्टफ्स अँड डिशेस ॲट होम. आर वी देन ॲटोट्रॉपिक ऑर्गॅनिझम्स? आपण काय करतो घरी वेगवेगळ्या प्रकारचे फूड बनवतो, वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस बनवतो, तर आपण ॲटोट्रॉपिक ॲनिमल्स आहोत का? तसं जर असतं तर आपण ॲटोट्रॉपिक असायला पाहिजे ना, की म्हणजे आपण सर्व प्रकारचे वेगवेगळे डिशेस बनवतो, फूड स्टफ्स बनवतो, मग आपण स्वतःचं अन्न स्वतः बनवतो ना, म्हणजे आपण ॲटोट्रॉपिक आहोत का? तर नाही आहोत. त्याचा आन्सर पहा. बाय प्रिपेअरिंग व्हरायटी ऑफ फूड स्टफ्स अँड डिशेस ॲट होम वी डू नॉट बिकम ॲटोट्रॉपिक. वेगवेगळ्या प्रकारचे जे काही फूड स्टफ्स आहेत, डिशेस आहेत, ते घरी बनवून आपण ॲटोट्रॉपिक बनत नसतो. ॲटोट्रॉपिक इज अ टर्म विच इज यूज्ड फॉर ऑर्गॅनिझम विच कॅन प्रोड्यूस देअर ओन फूड. ॲटोट्रॉपिक ही जी काही टर्म आहे ती अशा ऑर्गॅनिझमसाठी वापरली गेली आहे जे की स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकतात. वी ह्यूमन्स डिपेंड ऑन प्लांट्स फॉर फूड अँड प्रोडक्ट विच वी गेट फ्रॉम देम आर यूज्ड बाय अस टू मेक व्हरायटी ऑफ फूड स्टफ्स. आपण जे काही ह्युमन्स आहोत ते ह्युमन्स आपली अन्नाची गरज भागवण्यासाठी वेगवेगळ्या प्लांट्सवरती डिपेंड असतो आणि त्या प्लांट्सपासून जे काही वेगवेगळे व्हरायटीचे फूड स्टफ्स आपल्याला भेटतील त्याच्यापासून आपण वेगवेगळ्या डिशेस बनवत असतो. Also, autotrophic organisms contain chloroplast, which is absolutely necessity to be classified as an autotroph, and we do not possess any such structure, so we cannot be considered autotrophs. आणि ॲटोट्रॉप्स जे असतात त्यांचं मेन बेसिक कॅरेक्टर आहे ते म्हणजे क्लोरोप्लास्ट प्रेझेंट असणे. क्लोरोप्लास्ट जर प्रेझेंट नसेल तर जे काही ऑटोट्रॉपिक मोड ऑफ न्यूट्रिशनची प्रोसेस आहे ती आपण कशा पद्धतीने कंप्लीट करू शकतो, म्हणजेच आपण ॲटोट्रॉप्स नाहीत. सेकंड क्वेश्चन बी, विच ऑर्गॅनिझम्स आर ग्रेटर इन नंबर, ॲटोट्रॉप्स और हेटरोट्रॉप्स? व्हाय? कोणते ऑर्गॅनिझम्स हे संख्येने खूप मोठ्या प्रमाणात आहेत, ॲटोट्रॉप्स आहेत की हेटरोट्रॉप्स आहेत? त्याचं कारण काय आहे? आन्सर, ऑटोट्रॉप्स आर द ऑर्गॅनिझम्स विच आर ग्रेटर इन नंबर. ऑटोट्रॉप्स हे जे काही ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांची संख्या खूप जास्त आहे. इट इज बिकॉज हेटरोट्रॉप्स आर डिपेंड ऑन ऑटोट्रॉप्स टू मीट देअर फूड रिक्वायरमेंट. हे जे काही हेटरोट्रॉप्स असतात ते स्वतःची अन्नाची गरज भागवण्यासाठी ऑटोट्रॉप्सवरती डिपेंड असतात. इफ हेटरोट्रॉप्स एक्सीड द नंबर ऑफ ऑटोट्रॉप्स then all the autotrophs will vanish and so will be heterotrophs. हे जे काही हेटरोट्रॉप्स आहेत त्यांच्यापेक्षा ही जर ऑटोट्रॉप्सची संख्या जर कमी असली तर हेटरोट्रॉप्सना अन्न पुरवलं जाणार नाही. However, this is not the case because autotrophs are always more than heterotrophs so that they can help in sustaining the heterotrophs. हे जे काही ऑटोट्रॉप्स आहेत ते अगोदरपासून पूर्वीपासूनच खूप जास्त प्रमाणामध्ये आढळतात आणि ते
खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत, म्हणूनच हेटेरोट्रॉप्स आज आपल्याला अस्तित्वात असलेले पाहायला भेटतात. सी द नंबर ऑफ हेटेरोट्रॉप्स फाउंड इन डेझर्ट रिजन इज स्मॉलर, however they found in greater numbers in sea. Why is so? काय होतं, हे जे काही हेटेरोट्रॉप्स असतात ते डेझर्ट एरियामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये आढळतात आणि या उलट ते सागरी किनारपट्टीमध्ये किंवा समुद्रामध्ये त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसते. असं का बरं? आता आपण त्याचं आन्सर पाहूया. द कंडिशन्स इन डेझर्ट्स आर एक्स्ट्रीमली डिफिकल्ट फॉर सर्वायवल ऑफ ऑर्गॅनिझम. डेझर्ट एरियामधले जी काही कंडिशन असते ती खूप कठीण असते, अवघड असते. तिथे कुठलाही ऑर्गॅनिझम सहजतेने जगू शकत नाही. नॉट ऑल काइंड्स ऑफ ऑर्गॅनिझम्स कॅन सर्वाइव्ह इन सच हार्श क्लायमॅटिक कंडिशन, which means there are only few types of organisms which would be found in this region. हे जे काही रिजन आहेत ह्या रिजनमध्ये क्लायमॅटिक कंडिशन खूप हार्श असते आणि अशा हार्श क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये सर्व ऑर्गॅनिझम्स जगू शकतीलच असं नसतं. Since there are not many kinds of plants and animals which are found in this region, heterotrophs would not be able to survive and would die of starvation. म्हणून हे जे काही हेटेरोट्रॉप्स असतात ते अशा रिजन्समध्ये जगू शकत नाहीत, ते तिथे निश्चितपणे डाय होऊन जातील. दॅट इज वाय लेस हेटेरोट्रॉप्स आर फाउंड इन डेझर्ट एरियाज. म्हणून डेझर्ट एरियामध्ये हेटेरोट्रॉप्स खूप कमी प्रमाणामध्ये आढळतात. However, in case of habit like sea, there are plenty of organisms which are found in region ranging from aquatic animals to small fishes to big fishes. आणि या उलट जर आपण सागरी भागामध्ये जर पाहिलं तर तिथे वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल्सची व्हरायटी आपल्याला पाहायला भेटते. जसे की छोट्या फिशपासून ते मोठ्या फिशपर्यंत आपल्याला वेगवेगळे फिशेसचे टाइप्स तिथे पाहायला भेटतात. इट इज ॲन एन्व्हायरमेंट which supports the survival of heterotrophs and thus more heterotrophs are found in the region. आणि हे जे काही सी लेवलचे एन्व्हायरमेंट आहे ते काय करतं, हेटेरोट्रॉपिक जे काही ॲनिमल्स आहेत त्यांना सपोर्ट करतं, त्यांच्या सर्वायवलसाठी सपोर्ट करतं आणि याच कारणामुळे हेटेरोट्रॉप्स हे सी रिजनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळत असतात. डी What damage or harm to ectoparasitic and endoparasitic animals causes? हे जे काही एक्टोपॅरासिटिक किंवा एंडोपॅरासिटिक ॲनिमल्स असतात ते दुसऱ्या ऑर्गॅनिझम्सला कशा पद्धतीचं हार्म किंवा डॅमेज करत असतात. आन्सर, पॅरासिटिझम इज अ टाईप इंटरॅक्शन इन विच वन ऑफ द पार्टनर्स इज बेनिफिटेड बिकॉज ऑफ resides outside or inside the body of the host and gets free accommodation and food while the host is affected due to the loss of nutrients. पॅरासिटिझम ही जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये काय होतं, दोन पार्टनरपैकी एका पार्टनरला खूप बेनिफिट होतो, पण तो पार्टनर त्या होस्ट बॉडीच्या एकतर आतल्या साईडला असू शकतो किंवा बाहेरच्या साईडला असू शकतो. तो त्या पार्टनरवरती राहण्यासाठी आणि खाण्यासाठी या दोन्हीसाठी डिपेंड असतो आणि याचा परिणाम म्हणून जो काही होस्ट ॲनिमल आहे त्याच्या न्यूट्रिएंट्सचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लॉस होत असतो. हे जे काही एक्टोपॅरासाइट आणि एंडोपॅरासाइट असतात ते त्यांच्या होस्टकडून पूर्णपणे न्यूट्रिशन मिळवत असतात. सम ऑफ द पॅरासाइट्स आर नोन टू कॉज डिसीजेस आर ॲस्कॅरिस, राऊंडवर्म विच इज ॲन एंडोपॅरासाइट ऑफ इंटेस्टाईन कॉजेस ॲस्कॅरिस. काही जे काही पॅरासाइट आहेत ते वेगवेगळे डिसीज कॉज करतात आणि एंडोपॅरासाइट्समध्ये ॲस्कॅरिस किंवा राऊंडवर्म ज्याला आपण म्हणतो ते ॲनिमलच्या इंटेस्टाईनमध्ये प्रेझेंट असतात आणि इंटेस्टाईनमध्ये प्रेझेंट असल्यामुळे त्यांच्यापासून जो काही डिसीज होतो त्याला ॲस्कॅरिसिस असं म्हटलं जातं. अनदर एक्झाम्पल इज वुचेरिया which causes elephantitis or filariasis. It is an endoparasite which lives in lymphatic vessels or lower limbs. आणि हे जे काही एक्झाम्पल आपण पाहिले
ते एंडोपॅरासाइट्स आहेत, जे की लिम्फॅटिक वेसल्स किंवा लोअर लिम्समध्ये आपल्याला पाहायला भेटतील. त्याचप्रमाणे लाईस ऑर टिक्स विच आर फाउंड ऑन ह्युमन अँड डॉग रेस्पेक्टिव्हली आर द एक्झाम्पल्स ऑफ एक्टोपॅरासाइट. जे काही लाईस किंवा टिक्स असतात ते ह्युमन्सच्या किंवा डॉग्सच्या बॉडीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. हे म्हणजे एक्टोपॅरासाइट्सचे एक्झाम्पल आहेत. दे ॲब्झॉर्ब द न्यूट्रिएंट्स फ्रॉम देअर होस्ट. ते काय करतात, त्यांच्या होस्ट बॉडीमधून त्यांचे न्यूट्रिएंट्स ॲब्झॉर्ब करतात थ्रू ब्लडच्या माध्यमातून ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शन करत असतात. नेक्स्ट ई. वाय इज plant food not produced in any other parts of plant except in green ones. जे काही ग्रीन पार्ट असतात प्लांट्सचे त्यांना सोडून दुसऱ्या पार्ट्समध्ये प्लांट्सच्या फूड का बरं सिंथेसाइज केलं जात नाही? आन्सर. प्लांट फूड इज प्रोड्युस्ड बाय अ स्पेशल प्रोसेस नोन ॲज फोटोसिंथेसिस. आपल्याला माहीत आहे की प्लांटचे जे काही फूड प्रोड्युसिंगची प्रोसेस आहे त्याला फोटोसिंथेसिस असं म्हटलं जातं. द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस रिक्वायर्स स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर कॉल्ड क्लोरोप्लास्ट अँड these स्ट्रक्चर्स आर फाउंड ओनली इन ग्रीन रिजन्स ऑफ प्लांट्स. ह्या जे काही फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे त्या फोटोसिंथेसिस प्रोसेससाठी क्लोरोप्लास्ट नावाचे स्पेशलाइज्ड स्ट्रक्चर आपल्याला पाहायला भेटतील आणि ते स्ट्रक्चर्स ग्रीन प्लांटच्या रिजन्समध्ये आढळतात. द ग्रीन कलर ऑफ स्पेसिफिक पार्ट्स ऑफ प्लांट्स इज ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ क्लोरोफिल पिगमेंट प्रेझेंट इन दिस क्लोरोप्लास्ट. क्लोरोप्लास्टमध्ये जे काही ग्रीन पिगमेंट असतात क्लोरोफिलचे त्यामुळेच ते पार्ट्स ग्रीन इन कलर दिसत असतात. स्ट्रक्चर इन प्लांट्स विच डू नॉट कंटेन क्लोरोप्लास्ट डू नॉट अपीअर ग्रीन इन कलर अँड आर नॉट कॅपेबल ऑफ प्रोड्युसिंग प्लांट. आणि प्लांटचे असे स्ट्रक्चर ज्यांच्यामध्ये क्लोरोप्लास्ट आढळत नाही त्यांचा कलर हा ग्रीन नसतो आणि ते फोटोसिंथेसिस ही प्रोसेस करण्यासाठी ॲप्लिकेबल पण नसतात. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला एक्सरसाइजचा व्हिडिओ संपतो. जर तुम्ही चॅप्टरचा व्हिडिओ न पाहता डिरेक्ट एक्सरसाइजचा व्हिडिओ पाहत असाल तर चॅप्टरचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 7th स्टँडर्ड सायन्स या फोल्डरमध्ये तो व्हिडिओ मिळेल. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.